आज तुम्ही रवींद्र भवन साखळी इथं भेट दिलात आणि त्यात तुमचा कार्यक्रम पण आहे। ह्यापूर्वी तुम्ही गोव्यात खूपदा येऊन गेला, पण एकदा तुम्ही साखळीमध्ये येत आहेत, तर ह्या संदर्भातला अनुभव आणि मागचा अनुभव तुम्हाला रवींद्र भवनमध्ये कसा आहे? रवींद्र भवन मला असं वाटतं गोव्यातली सगळी थिएटर्स नाटकाची जी आहेत ती खरोखर अभ्यास करावा अशी थिएटर्स आहेत। मला आठवतं आहे साखळीला जेव्हा मी 2020मध्ये अश्रूंची झाली फुले या माझ्या नाटकाच्या दौऱ्यासाठी आलो होतो, तेव्हा साखळीतलं मेकअप रूम, स्टेज, माईक व्यवस्था या सगळ्या गोष्टी मी शूट करून आमच्या पुण्याच्या महानगरपालिकेच्या आयुक्तांना पाठवलं होतं की अशा प्रकारचं थिएटर आपल्याला बालगंधर्व करायचं आहे। त्यामुळे इतक्या मनापासून बांधलेली खऱ्या अर्थाने ज्याला नाटकाचं प्रेम आहे, जो कलेवरती नितांत प्रेम करतो, तोच अशा प्रकारचं रंगमंदिर बांधू शकतो आणि ते मेंटेन करू शकतो। गोवेकर खूप नशीबवान आहेत की त्यांना इतकी सुंदर थिएटर्स इथे मिळाले आहेत। मग ती फोंडातलं असेल, ते पणजीतलं असेल, ते साखळीतलं असेल, मडगावमधलं असेल, आणि इथे प्रयोग करायला आम्हाला नक्कीच मजा आली होती, आनंद झाला होता आणि हाऊसफुल शो होता। त्यामुळे गोव्यातले रसिक कायमच तुम्हाला चांगल्या कलाकृतींना दाद देत असतात। आज पुन्हा एकदा 4 वर्षानंतर साखळी इथे येऊन खरंच आनंद झाला आहे। इथे खाली जे गोव्यातल्या सगळ्या स्त्री कलाकार म्हणूया किंवा स्त्री शक्तीचा जो एक परिचय इथल्या सगळ्या पुढील पिढीसाठी यांनी जो करून दिला आहे, हा देखील फार सुंदर उपक्रम आहे। या निमित्ताने आपल्या आधीच्या पिढीतल्या कोणी कुठल्या कुठल्या क्षेत्रात काय काम केलं याची जाणीव पुढच्या पिढीमध्ये होते आणि आपल्या भूमीविषयी, आपल्या माणसांविषयी, आपल्या संस्कृतीविषयी, आपल्या कलेविषयी एक अभिमान आपल्या मनामध्ये निर्माण होतो। म्हणजे कलाकारांची खाण आहे ही खरं तर गोवा भूमी। आणि माझं गोव्याशी नातं अनेक चित्रपटाच्या शूटिंगच्या निमित्ताने, नाटकाच्या प्रयोगाच्या निमित्ताने, ज्यांना मी माझे गुरु मानतो ते अभिषेकी बुवा इथलेच, ज्याला मी माझा भाऊ मानतो तो शौनक अभिषेकी इथलाच। त्यामुळे गोव्याशी एक वेगळं नातं सोडलं गेलं नाही आणि या कलेच्या माध्यमातून ते नातं जास्तीत जास्त वृद्धिंगत होतं। चित्रपट महोत्सव हा देखील त्याचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे। त्यामुळे आम्ही सगळेजण निमित्त शोधत असतो की कधीतरी आपल्याला कुठल्या तरी निमित्ताने आपल्याला गोव्यात जायला मिळेल, इथल्या लोकांशी बोलता येईल, इथल्या लोकांसमोर आपली कला सादर। सर, परत एकदा मराठी महोत्सव 9 आणि 10 ऑगस्ट गोव्यात होतो, याबद्दल तुम्ही काय सांगा? खूप मला असं वाटतं करोनाच्या काळानंतर बंद पडला होता, पण आम्हाला याची खात्री होती की तो काही कालावधीसाठीच बंद झाला असेल, कारण जे लोक त्याच्या पाठीमागे इतके भक्कमपणे उभे आहेत त्यांना देखील काही अडचणी त्या काळात आल्या असतील। पण दोन्ही शेटेबंधू आणि गोव्याचे कलेवरती, सिनेमांवरती प्रेम करणारे सगळे रसिक या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळेच हा महोत्सव पुन्हा एकदा यावर्षी सुरू होतो आहे। ऑगस्टमध्ये होते आत्ताच मला असं कळलं। त्यामुळे या गोव्यातल्या मराठी चित्रपट महोत्सवासाठी गोवेकर रसिकांना, चित्रपटात सहभाग होणाऱ्या सगळ्या चित्रपट निर्मात्यांना, दिग्दर्शकांना, लेखकांना, कलाकारांना आणि त्याचे भक्कम संयोजक असलेल्या शेटेबंधूंना माझ्याकडून मनपूर्वक शेवटचा प्रश्न, तुमचा एक नवीन चित्रपट आता येऊन लागला आहे, संत तुकाराम, हिंदीमध्ये। हा पहिलाच प्रयोग हिंदीमध्ये होतो असं वाटतं मला, त्याबद्दल थोडक्यात काय सांगा? मराठीमध्ये संत तुकारामांवरती याच्या आधी 2 चित्रपट येऊन गेले, तेलुगूमध्ये येऊन गेला, पण संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ ही मंडळी फक्त महाराष्ट्रात जन्मली म्हणून महाराष्ट्राची नाही, तर त्यांनी जे कार्य केलं ते अखिल विश्वस्तरावरचं काम होतं। त्यामुळे ते खऱ्या अर्थाने भारताचे महापुरुष आहेत आणि अशा एका लोकोत्तर संतांचं चरित्र केवळ मराठीपुरतं मर्यादित न राहता ते भारतभरात पोहोचावं, देशभरात पोहोचावं, जगभरात पोहोचावं, हा त्याच्या पाठीमागचा हेतू होता। आणि आता 18 जुलैला संत तुकारामांवरचा हिंदी चित्रपट संपूर्ण भारतात पोहोचेल। एकच शेवटचं की उभरत्या आमच्या गोव्यातल्या कलाकारांना तुम्ही काय मेसेज द्याल? म्हणजे त्यांनी मला असं वाटतं की गोव्यातल्या कलाकारांना तुमची ती यादी बघितल्यानंतर मी काही संदेश द्यावा इतकं मी मोठा नाही आहे। तुमच्या भूमीचा, तुमच्या संस्कृतीचा, तुमच्या मातीचा अभिमान बाळगा आणि ज्या ज्या लोकांनी काम केलं एकदा त्यांचं स्मरण करा आणि काम करत राहा।